राम राम मंडळी, मी संदेश वांद्रे तुमचा होस्ट तुमचं स्वागत करतो एका नवीन एपिसोडमध्ये. जसं तुम्हाला मी आधी सांगितलं, कोल्हापूर हे फेमस दोन गोष्टींसाठी आहे. ते म्हणजे कोल्हापुरी पायतान आणि तांबडा पांढरा रस्सा म्हणजे नॉनव्हेज. तर आपलं काही व्हेजिटेरियन मित्रांसाठी मी एक हॉटेल सजेस्ट करतो आहे. ते आहे नैवेद्य. हे प्युअर व्हेज आहे आणि ते थाळी सिस्टीम आहे. 270 रुपये एक थाळी आहे आणि मस्त जेवण असतं. तुम्ही नक्की ट्राय करू शकता.